खराडी ट्रेडर्स, परब किराणा आणि जनरल स्टोअर्स। आमच्याकडे सर्व प्रकारचा किराणा माल व जनरल स्टोअरचं सामान योग्य दरात मिळेल। आमचा पत्ता लक्ष्मीवाडी रोड, वक्रतुंड संकुलच्या समोर, कुडाळ। प्रोप्रायटर निवृत्ती दिलीप परब। संपर्क 9422 08 15 39 किंवा 8550 93 41 51। स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं देशातील प्रत्येक आस्थापना व घरांवर 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या कालावधीत तिरंगा झेंडा फडकवण्यासंदर्भात आपल्या भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आवाहन केलं। याच पार्श्वभूमीवर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ग्रामपंचायत व नगरपालिका ठिकठिकाणी नियोजन करून 2.5 लाख तिरंगी झेंडे फडकवणार आहेत। सर्वसामान्य जनतेला तिरंगा उपलब्ध व्हावा याकरिताच कणकवली पंचायत समिती कार्यालयाच्या आवारात तिरंगा वितरणाच्या स्टॉलचं उद्घाटन करण्यात आल्याची माहिती सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी यांनी दिली आहे। कणकवली पंचायत समिती कार्यालयामध्ये काल गुरुवारी आयोजित पत्रकार परिषदेत जिल्हाधिकारी बोलत होत्या। यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक राजेंद्र दाभाडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी प्रजित नायर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी विशाल तनपुरे, प्रांताधिकारी वैशाली राजमाने, तहसीलदार आर.जे. पवार, गटविकास अधिकारी अरुण चव्हाण, सहाय्यक प्रशासन अधिकारी सुगंधा देवरुखकर, विस्तार अधिकारी सूर्यकांत वारंग, जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत सातपुते, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय पोळ आदी उपस्थित होते। स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं प्रत्येक आस्थापना व घरांवर 13 ते 15 ऑगस्ट या कालावधीत तिरंगा झेंडा फडकवण्यासंदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आवाहन केलं आणि याच पार्श्वभूमीवर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ग्रामपंचायत व नगरपालिका स्तरावर नियोजन करून ठिकठिकाणी 2.5 लाख एवढे तिरंगी झेंडे फडकवणार आहेत। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।